ईडी भोंदू अशोक खरातचा ताबा घेणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते। ईडी आज अशोक खरातचा ताबा घेणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय। खरातचा ताबा मिळवण्यासाठी ईडी कडून न्यायालयामध्ये अर्ज करण्यात आलाय। न्यायालयाने ईडीचा अर्ज मंजूर केल्याची ही माहिती आहे। अध्यात्म आणि आशीर्वादाचा बनाव रचून अशोक खरातने उभं केलेलं साम्राज्य नेमकं कशाच्या जोरावर आहे त्याचा ईडी कडून तपास केला जाणार आहे। खरातच्या विविध बँक खात्यांमधील संशयास्पद व्यवहार आणि मालमत्तेच्या खरेदी विक्रीमध्ये मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा ईडीला दाट संशय आहे। भक्तांना गुंतवणूक करण्यास परदेशामध्ये परीस पूजा अवतार पूजेच्या नावाखाली मरणाची भीती दाखवून कोट्यावधी रुपये महागड्या गाड्या आणि प्लॉट घेत कोट्यावधी रुपये भक्तांकडून उकळले। अनेक बनावट कंपन्या स्थापन करत पैसा विविध शेल कंपन्यांमार्फत वळवण्यात आल्याचाही संशय आहे। अशोक खरातला ताब्यात घेतल्यानंतर ईडीच्या तपासाला वेग येणार आहे।